सविस्तर चर्चा केल्याच्या नंतर या सर्व विषयांच्या संदर्भामध्ये फील्ड वर ग्राउंड वर वेगवेगळे जे काही प्रशासन आहे, पोलीस प्रशासन असेल, फूड अँड ड्रग्स असेल आणि इतरही डिपार्टमेंट्स, याचं रिफ्लेक्शन दिसलं पाहिजे. आणि म्हणून 8 दिवसाच्या आत असले जे कोण या संबंधित लोक असतील, गुन्हेगार असतील, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची सूचना आजच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. शाळा कॉलेजेसच्या आवारामध्ये कुठे कॉफी शॉप, काही शाळा सुटण्याच्या वेळेस शाळेशी कॉलेजशी संबंधित नसलेली टवाळखोर लोक तिकडे गोंधळ घालतात, तर त्या कालावधीमध्ये त्या त्या क्षेत्राचे संबंधित पोलीस अधिकारी तिथं पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांची नेमणूक करतील आणि शाळा सुटताना या संदर्भातलं ते सर्व नियोजन काळजी घेतील. काही ठिकाणी हुक्का पार्लर किंवा अशा ज्या काही बाबी आढळून आल्या तर ताबडतोबीने त्याच्यावरही कारवाई करण्याचा निर्णय आज त्या ठिकाणी झालेला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती आवाहन करीन की आपल्याला जर काही बाबी अशा निदर्शनास आल्या तर आता जे काही हेल्पलाईन खबरचा नंबर दिलेला आहे, जो काही व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, याच्यावर आपण आपली सूचना आपली माहिती त्या ठिकाणी द्यावी असं मी आपल्याला माध्यमातून विनंती आवाहन करतो. या सर्व गोष्टींची पाळेमुळे खोदून काढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. सर्व लोकप्रतिनिधींनी आपण सर्वांनी मिळून अपेक्षा व्यक्त केलेली की 8 दिवसाच्या आज याचं रिफ्लेक्शन दिसलं पाहिजे. जर हे दृश्य स्वरूपात दिसून आलं नाही तर ज्याच्या कार्यक्षेत्रामध्ये हे अवैध धंदे चालू आहेत, चुकीचं काम चालू आहे, त्या क्षेत्रातले संबंधित विभागांचे अधिकारी त्याला जबाबदार धरले जातील.